गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. यूट्यूब चॅनलवर माझा हा रेसिपीचा पहिलाच व्हिडिओ आहे. पहिल्या रेसिपीची सुरुवात मी रव्याचा गोड शिरा म्हणून करणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बनवला जाणारा, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा असा गोड पदार्थ म्हणजे रव्याचा शिरा. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे रव्याचे शिरा बनवला जातो. मी तुम्हाला साधा आणि सोप्या पद्धतीने रव्याचा शिरा कसा बनवतात याची रेसिपी करून दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. आता मी इथे रव्याचा शिरा बनवण्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. जोपर्यंत कढई गरम होईल ना, तोपर्यंत आपण रव्याचा शिरा बनवण्यासाठी काय साहित्य लागतंय ते बघूया. मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप, 2 वाट्या पाणी, 1 वाटी दूध आणि इथे मी वेलची कुटून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट घेतले आहे रव्यामध्ये टाकण्यासाठी. आता आपली कढई तापलेली आहे. आता कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेऊ. गॅस ना आपण मध्यम आचेवर ठेवू. आता आपलं तूप तापलंय. आता आपण तुपामध्ये ना 1 वाटी रवा टाकू आणि रव्याला ना तुपामध्ये चांगलं भाजू. मी इथे रव्याचा शिरा बनवण्यासाठी ना बारीक असा रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडनं बारीक रवा नसेल ना, तर तुम्ही जाडसर रव्याचा देखील शिरा करू शकता. असं काही नाही की बारीक रव्याचा शिरा छान होतोय, जाड रव्याचा पण शिरा छान होतोय. असं आपण तुपासारखं छान भाजून घेऊ. रव्याला आपण असं तुपामध्ये सारखं भाजत राहायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, रवा बनवताना ना आपला गॅस असा स्लोच पाहिजे, कमीच पाहिजे, मध्यम आचेवर. नाहीतर रवा ना असा फास्ट गॅसवर भाजला ना तर काय होतं की रवा हा बुडाला जळतो आणि मग जळल्यामुळे रवा आपला काळा होतो आणि काळा झाल्यामुळे ना तर आपण खाता वेळेस ना रवा असा करपट लागतोय. तर या रव्याला ना आपण 5 ते 6 मिनटे चांगलं भाजून घेऊ आणि रव्याचा कलर ना गुलाबी लालसर होईपर्यंत ना हलकासा चेंज होईल तेव्हा आपण रवा काढून घेऊ. आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपला रवा ना छान भाजलेला आहे आणि रव्याला ना हलकासा असा लालसर रंग येतो आहे, तुम्ही बघू शकता. आणि खमंग पण खूप छान येतो आहे आणि वास पण छान आहे. तर आपला हा रवा ना आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये मी ना 1 कप दूध, आणि 2 वाट्या पाणी घालून घेते. आणि 1 वाटी साखर घालून घेऊ आणि ड्रायफ्रूट पण टाकून घेऊ आणि वेलची टाकून घेऊयात. आणि गॅसची आच ना एकदम फुल करायची आपल्याला. जोपर्यंत आपल्या मिश्रणाला ना उकळी येणार नाही तोपर्यंत ना गॅस एकदम फुलच ठेवायचा आहे. या मिश्रणाला आपण ना 2 मिनिटे चांगले उकळून घेऊया. आता छान उकळी आलेली आहे आणि साखर पण आपली विरघळलेली आहे. तर आपण ना यात भाजून घेतला रवा आहे ना तो टाकूया. टाकता वेळेस ना असं अलगद टाकायचं आहे. जर आपण असं एकदम टाकला ना रवा तर आपल्या हातावर येतो आणि आपल्याला भाजायची भीती असते. त्यामुळे ना कधी पण रवा टाकता वेळेस ना हळूच असा मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि याला आपण असं चांगलं मिक्स करून घेऊ.
आता आपण याला ना 2 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आणि गॅस ना एकदम मंद ठेवूया. आता आपला रवा शिजला का नाही आपण बघूयात. तुम्ही बघू शकता किती छान शिजला आहे, एकदम मऊ झाला आहे. आणि जर तुम्हाला जर इथे वाटत असेल ना की आपल्या शिऱ्यामध्ये पाणी आणि म्हणजे असं कोरडा झाला आहे, पाणी आणि दूध कमी झालं आहे, तर तुम्ही इथं थोडंसं दूध इथं टाकू शकता. आता आपला रवा छानपैकी शिजला आहे आणि कुठं चिकट पण नाही झालेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे बघा, एकदम मस्त. तर आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. बघा किती छान झाला आहे, एकदम लुसलुसीत, तोंडात टाकताच विरघळणारा आणि खूप छान असा दिसतो देखील आणि सुगंध पण खूप छान येतोय. आणि खायला पण खूप छान आहे. हे पौष्टिक असतं, लहान मुलांना ना हे नाश्त्यासाठी द्यायचा. आणि मी जसा रव्याचा शिरा बनवला आहे ना, तुम्ही तसा घरी नक्की करून बघा आणि कसा होतो तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.